राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी नामदार हसन मुश्रीफ यांचा थेट नामोल्लेख टाळत बोचरी टीका केली होती। या संदर्भात बोलताना नामदार हसन मुश्रीफ यांनी शरद पवार यांच्याबद्दल काही बोलणार नाही असं सांगत ईडीच्या अनुषंगाने आपल्याला इतरांप्रमाणे सहानुभूती मिळाली नाही अशी खंत व्यक्त केली। नेते आहेत, त्यांची विचारधारा, त्यांचे विषय आणि त्यांना आपण सन्मान करतो, मी काही त्यांच्यावर बोलणार नाही। लोक म्हणजे एकंदरीत भूमिका लक्षात घेतली पाहिजे की जानेवारीमध्ये पहिल्यांदा ईडीची माझ्यावर रेड पडली। आता महिना हा ऑगस्ट, समजा जो महिना आम्ही 36 महिना घालत आहोत, तो पण आम्ही कोर्टातच आणि उच्च न्यायालयातूनच आम्ही सातत्याने दिलासा घेतलेला आहे। आमच्यावर कुठची तशी कारवाई झाली आणि दुसरं म्हणजे की अनेक लोकांच्या ज्या ज्यावेळेला कारवाया झाल्या त्यावेळेला काही सहानुभूती काही विषय असतात, तशा पद्धतीचं झालेलं माझ्यावर प्रत्येक दिसलं नाही। ठीक आहे, आम्ही आमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करू, परंतु हा विषयच नाही। 2014 ईडी होती काय, मग आम्ही पाठिंबा काय दिला? 2017 ईडी होती काय नव्हतं? 2019 2022 आम्ही सगळ्यांनी सह्या केल्या त्यावेळा, त्यावेळी ईडी नव्हती ना। आणि मग 45 आमदार जेव्हा येतात त्यांच्यावर काय सगळ्यांचे ईडी आहे काय? हा एक सामूहिक